इकडे इकडे मित्रांनो, ह्या ज्या ट्रॅक्टरमध्ये जो आवाज येतोय ते आपल्या पण ट्रॅक्टरमध्ये आवाज येतोय, मला तुम्ही लवकर कमेंटमध्ये सांगा. कारण हा जो आवाज आहे तो क्लच नॉईजचा आवाज आहे. हा आवाज काही जास्त रुपये खर्च करायची गरज नाही किंवा नवीन मटेरियल टाकायची गरज नाही, कोणत्याही प्रकारचा खर्च नाही. फक्त काय जे होईल ती मजुरी आपल्याला द्यावं लागते आणि पूर्णपणे आवाज थांबला जातो. किमान 4 ते 5 वर्ष हा आवाज आपल्याला येत नाही. आपल्या कोणत्या ट्रॅक्टर मला निश्चित